हॅलो नमस्कार. आज आपण पाहणार आहोत कांद्याच्या पातीची भाजी आणि त्यासाठी लागणारं साहित्य आणि कृती बघू. हॅलो नमस्कार. मालवणी कट्ट्यामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत कांद्याच्या पातीची भाजी. ही कांद्याची पात चांगली स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली आहे. ओलं खोबरं, कांदा, मिरची आणि मीठ. चला मग आता त्याची कृती बघू. त्यामध्ये आपण आता थोडं तेल घालूया. त्यामध्ये कांदा आणि मिरची घालूया. आणि आपण थोडं मीठ घालूया. मीठ घातल्यामुळे कांदा लवकर नरम होतो. कांदा जास्त लाल करायचा नसतो. थोडा मऊ झाला की त्यामध्ये आपण ही भाजी घालू. याच्या भाजीत चांगली आपण तळून परतून झालेली आहे. आता आपण त्यामध्ये खोबरं घालू. हे आता परतून घेतलेले आहे खोबरं घालून. ते आता 5 मिनटं फक्त वाफेवर आपण शिजवूया. ही भाजी खायला खूप चविष्ट असते. ही बघा, ही आपली भाजी तयार झालेली आहे. पाणी पूर्णपणे सुकलं. आपली कांद्याच्या पातीची भाजी तयार आहे. ही जर कृती आपल्याला आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करायला विसरू नका. बाय.